नमस्कार, आज आपण बनवणार आहे शेव. तर चला बघूया. बघा, आपण अर्धा किलो पीठ घेतले, चवीपुरतं मीठ घेतले, 1 चमचा ओवा आणि अर्धा चमचा हळद आणि इथं एक कप भरून आपण तेल तापायला ठेवले. पूर्ण कडक करून घ्यायचं तेल. ओवा आपण कुटून आणि बारीक करून घेतलंय, चाळणीत अटकायला नको त्यासाठी 1 चमचा मोठा आणि हळद थोडीशी घेतली आपण अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ घेतले. बघा, आपण हे कडक केलेलं तेल त्याच्यामध्ये टाकतोय, थोडं थोडं करून टाकायचं. बघा, आपण गरम केलेलं तेल पूर्ण याला असं चोळून घेतले. आता आपण थंड पाणी टाकून गोळा बनवून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून बघा, अशा प्रकारचं आपण मळलंय. जास्त राट पण नाही मळायचं, कारण बारीक चाळणीत करतोय बारीक शेव. बघा, आपण सोऱ्याला आता तेल लावून घेतले. पूर्ण याला पण आतून असं पूर्ण तेल लावून घ्यायचं. बघा, इथं आता आपण पूर्ण दाबून दाबून भरले. बघा, आपलं तेल तापले का नाही, आपण कसं बघायचं. बघा, आपलं तेल तापले. आता बघा, आता आपण शेव काढतोय. बघा, आता आपली शेव पूर्ण अजून हलवेल नाही. पीठ एकदम सैलच ठेवायचं, म्हणजे ना ही शेव पटकन निघते, तुटत नाही. बघा, आता आपले 2 मिनिटं झाली. आपण पलटी मारून घेतोय. बघा, आपली शेव तयार झाली. अशा प्रकारची आता आपण सर्वी पण काढून घेणार आहे. बघा मैत्रिणींनो, तुम्हाला जर अशी एकदम खुसखुशीत शेव पाहिजे असेल तर तुम्ही तेल गरम करून, आणि मी अर्धा किलो पीठ होतं तर कंप्लीट अर्धा पावला जरा जास्त तेल घातलंय. त्याच्यामध्ये तेल जरा जास्तच घालायचं. बघा, आपली अर्धा किलोची एवढी शेव झाली. एकदम खुसखुशीत अशी झाली, बघू शकता तुम्ही. एकदम बघा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.